सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मराठी करंट अफेअर्स या यूट्यूब चॅनलवरती। मित्रांनो, आज आहे 1 ऑक्टोबर। 1 ऑक्टोबरचे जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न होतात ते सर्व प्रश्न आज मी घेऊन आलेलो आहे आजच्या व्हिडिओमध्ये। जर तुम्हाला या व्हिडिओचं जर PDF पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। मित्रांनो, मागच्या महिन्यातले सप्टेंबर महिन्यातील मी 3 पार्टमध्ये 100-100 प्रश्नांचे व्हिडिओ तयार केलेले आहेत आणि PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तेही तुम्ही डाउनलोड करू शकता। सोबतच तुम्हाला रोजच्या चालू घडामोडीचे अपडेट आणि वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट सोबतच स्टडी मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन दिलेल्या टेलिग्राम लिंकला जॉईन करू शकता आणि रोज त्याच्यावरून अभ्यास करू शकता। मित्रांनो, जर अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकनला ऑन करा आणि सोबतच सबस्क्राईब करून घ्या आणि रोज सकाळी डेली मॉर्निंगला करंट अफेअरचा व्हिडिओ सकाळी अपलोड केला जातो, तो बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकनला सुद्धा तुम्ही ऑन करून घ्या। चला तर मित्रांनो, आज आहे 1 ऑक्टोबर। 1 ऑक्टोबरचा पहिला प्रश्न काय आहे आजच्या व्हिडिओमधला तो बघूया। RBI ने ग्राहक जागरूकता अभियानासाठी कोणत्या अभिनेत्याला निवडले आहे? तर कोणत्या अभिनेत्याला निवडले आहे? तर या ठिकाणी पर्याय आहेत आपल्याकडे अमिताभ बच्चन, आमिर खान, आलिया भट्ट आणि अक्षय कुमार। ही 4 पर्याय आहेत या ठिकाणी। तर उत्तर आहे पर्याय क्रमांक A। पर्याय क्रमांक ए म्हणजेच अमिताभ बच्चन यांना निवडले आहे RBI ने ग्राहक जागरूकता अभियानासाठी। या ठिकाणी बघूया 2 नंबरचा प्रश्न काय आहे ते। 2 नंबरचा प्रश्न आहे, ए बुक ऑफ फ्लावर्स नावाचे पुस्तक कोणी लिहिले आहे? कोणी लिहिलेलं आहे? तर ते या ठिकाणी पर्याय आहेत सुधा शर्मा, अरुंधती रॉय, सुधा मूर्ती आणि डॉक्टर कृष्ण सक्सेना। तर कोणी लिहिलेलं आहे या 4 पर्यायांपैकी? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक D। पर्याय क्रमांक D म्हणजेच डॉक्टर कृष्ण सक्सेना यांनी ए बुक ऑफ फ्लावर्स नावाचे पुस्तक लिहिलेलं आहे। या ठिकाणी NCAER ने वित्त वर्ष 2020 आणि 2021 मध्ये भारताची ग्रोथ रेट किती टक्के कमी होण्याचा अंदाज लावला आहे? कोणी? तर NCAER ने। तर किती टक्के कमी होण्याचा अंदाज लावलेला आहे? तर या ठिकाणी पर्याय दिलेला आहे 14.6%, 12.6%, 18.6% आणि 10.4%। तर हे 4 पर्याय आहेत। तर उत्तर आहे पर्याय क्रमांक B। पर्याय क्रमांक B म्हणजे 12.6% कमी होण्याचा अंदाज लावलेला आहे NCAERने। या ठिकाणी NCAERचा उल्लेख झालेला आहे, याचा फुल फॉर्म आपण या ठिकाणी बघणार आहोत। त्याचा फुल फॉर्म आहे नॅशनल काउन्सिल ऑफ ॲप्लिकेटेड इकॉनॉमिक रिसर्च, हा त्याचा फुल फॉर्म आहे। आणि मराठीमध्ये म्हटलं तर राष्ट्रीय अनुप्रयुक्त आर्थिक अनुसंधान परिषद, आणि याची स्थापना झालेली आहे 1956 मध्ये आणि त्याचं मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये। या ठिकाणी बघूया आपण 5 नंबरचा प्रश्न काय आहे ते। 5 नंबरचा प्रश्न आहे, पश्चिम बंगाल राज्याचे नवीन मुख्य सचिव कोण बनले आहेत? कोण बनले आहेत पश्चिम बंगाल राज्याचे मुख्य सचिव नवीन आहेत? ते आपल्याकडे पर्याय आहेत या ठिकाणी अल्पन बंदोपाध्याय, आदित्य पुरी, सीमांचल दास आणि विक्रम मेहता। हे 4 पर्याय आहेत या ठिकाणी। तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक A। पर्याय क्रमांक A म्हणजेच अल्पन बंदोपाध्याय, हे त्यांचं उल्लेख आहे। हे पश्चिम बंगाल राज्याचे नवीन मुख्य सचिव बनलेले आहेत। या ठिकाणी उल्लेख झालेला आहे पश्चिम बंगाल या राज्याचा। या ठिकाणी पश्चिम बंगाल राज्याबद्दल आपण संपूर्ण महत्त्वाची माहिती बघूया। पश्चिम बंगाल राज्याची राजधानी आहे कोलकाता, कोलकाता आहे राजधानी। मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी आणि गव्हर्नर म्हणजेच राज्यपाल आहेत जगदीप धनखड, हे त्याचे राज्यपाल आहेत। आणि मुख्य न्यायाधीश आहेत TVN राधाकृष्ण पश्चिम बंगाल या राज्याचे। या ठिकाणी बघूया 6 नंबरचा प्रश्न काय आहे ते। 6 नंबरचा प्रश्न आहे, 6 नंबरचा प्रश्न आहे, कोणी पैसे पाठवण्याच्या पद्धतीसाठी पॉझिटिव्ह पे सिस्टम लॉन्च केला आहे? कोणी? तर या ठिकाणी कोणत्या बँकेने असे विचारलं आहे? तर RBI बँक, SBI बँक, PNB बँक आणि HDFC बँक। हे 4 पर्याय आहेत या ठिकाणी। तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक A। पर्याय क्रमांक A म्हणजेच RBI ने पैसे पाठवण्याच्या पद्धतीत बदल करण्यासाठी म्हणजे पॉझिटिव्ह पे सिस्टम लॉन्च केलेलं आहे।
या ठिकाणी उल्लेख झालेला आरबीआय या बँकेचा, तर या ठिकाणी पूर्ण माहिती बघूया आरबीआय बद्दल। आरबीआयचा फुल फॉर्म आहे रिझर्व बँक ऑफ इंडिया, आणि आरबीआयचं मुख्यालय आहे मुंबई, जे की महाराष्ट्रामध्ये आपल्या स्थित आहे। आणि स्थापना झालेली आरबीआयची 1 एप्रिल 1935 आरबीआयची स्थापना झालेली आहे। आणि गव्हर्नर्स म्हणजेच राज्यपाल आहेत शक्तिकांत दास, आणि MD आणि CEO सुद्धा शक्तिकांत दास आहेत। या ठिकाणी बघूया आपण 7 नंबरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय अन्नहानी आणि अपशिष्ट न्यूनीकरण जागरूकता दिवस कधी साजरा केला गेलेला आहे, कधी साजरा केला गेलेला आहे। तर या ठिकाणी पर्याय आहेत 26 सप्टेंबर, 27 सप्टेंबर, 28 सप्टेंबर, 29 सप्टेंबर। तर या ठिकाणी आपल्याकडे पर्याय आहेत, तर या ठिकाणी उत्तर आहे पर्याय क्रमांक डी। पर्याय क्रमांक डी म्हणजेच 29 सप्टेंबर रोजी न्यूनीकरण जागरूकता दिवस साजरा केला जातो अन्नहानी आणि परिशिष्ट। तर या ठिकाणी बघूया 8 नंबरचा प्रश्न काय आहे ते। 8 नंबरचा प्रश्न काय आहे, ICRA ने वित्तवर्ष 2020 आणि 2021 भारताची GDP ग्रोथ किती टक्के कमी होण्याचा अंदाज लावला आहे, किती टक्के कमी होण्याचा अंदाज लावला आहे। तर या ठिकाणी आपल्याकडे पर्याय आहेत 12%, 11%, 16%, 20%। तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी। पर्याय क्रमांक बी म्हणजेच 11% कमी होण्याचा अंदाज लावलेला आहे GDP ग्रोथ ICRA ने। या ठिकाणी उल्लेख झालेला आहे ICR या शब्दाचा। ICR म्हणजे काय आहे, त्याचा फुल फॉर्म काय आहे, सिस्टम काय आहे, त्यासाठी पूर्ण माहिती बघूया ICRA ची। ही एक भारताची रेटिंग एजन्सी आहे, आणि ICRA चा फुल फॉर्म आहे इन्व्हेस्टमेंट इन्फॉर्मेशन अँड क्रेडिट रेटिंग एजन्सी, हा त्याचा ICRA चा फुल फॉर्म आहे। आणि स्थापना झालेली ICRA ची 1991, आणि ICRA चं मुख्यालय आहे गुरुग्राम, जे की हरियाणामध्ये स्थित आहे। आणि MD आणि CEO आहेत ICRA चे, तर N शिवरामन हे त्याचे MD आणि CEO आहेत। या ठिकाणी बघूया 9 नंबरचा प्रश्न काय आहे ते। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधला 11 नंबरचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी मी त्याला शेवटला ठेवलेला आहे। तर आपण बघूया 9 नंबरचा प्रश्न, मिंत्राची ब्युटी ब्रँड ॲम्बेसिडर कोण बनली आहे, कोण बनली आहे। तर या ठिकाणी आपल्याकडे पर्याय आहे आलिया भट, दिशा पटानी, शिल्पा शेट्टी, किराया अडवाणी। तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दिशा पटानी या मिंत्रा कंपनीचा नवीन ब्रँड ॲम्बेसिडर नियुक्त झालेल्या आहेत। तर या ठिकाणी उल्लेख झालेला आहे मिंत्रा या कंपनीचे। तर या ठिकाणी बघूया मिंत्रा या कंपनीबद्दल महत्त्वाची माहिती थोडी। या ठिकाणी मिंत्रा या कंपनीची माहिती बघूया। मिंत्रा ही एक ई कॉमर्स कंपनी आहे। ई कॉमर्स म्हणजे जसे की ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट या जो महत्त्वाच्या कंपन्या आहेत, तशीच ही मिंत्रा देखील एक ऑनलाईन शॉपिंग मार्केटची ई कॉमर्स कंपनी आहे। या ठिकाणी या कंपनीची स्थापना झालेली मिंत्राची 2007, आणि मिंत्रा कंपनीचं मुख्यालय आहे बेंगलोर येथे, जे की कर्नाटकमध्ये स्थित आहे। आणि संस्थापक आहे मुकेश बन्सल, विनीत सक्सेना आणि आशुतोष लावानिया हे मिंत्रा कंपनीचे संस्थापक आहेत। या ठिकाणी बघूया 10 नंबरचा प्रश्न काय आहे ते। 10 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने हवाई यात्रियांसाठी वासी तासम मोबाईल ॲप लॉन्च केले आहे। तर कोणत्या राज्याने, तर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, कर्नाटक आणि आसाम। तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी। पर्याय क्रमांक डी, आसाम राज्याने हे ॲप्लिकेशन लॉन्च केलेले आहे। या ठिकाणी उल्लेख झालेला आसाम राज्याचा, तर आसाम राज्याबद्दल आपण संपूर्ण महत्त्वाची माहिती बघूया। आसाम राज्याची राजधानी आहे दिसपूर। आसाम राज्याचे मुख्यमंत्री आहेत सर्वानंद सोनोवाल, आणि आसाम राज्याचे राज्यपाल म्हणजेच गव्हर्नर आहेत जगदीश मुखी, आणि आसाम राज्याचे मुख्य न्यायाधीश आहेत अजय लांबा। तर या ठिकाणी बघूया आपण 12 नंबरचा प्रश्न, 11 नंबरचा प्रश्न मी शेवटला ठेवलेला आहे, खूप महत्त्वाचा असा प्रश्न आहे। 12 नंबरचा प्रश्न बघूया, जागतिक हृदय दिवस कधी साजरा केला गेलेला आहे। तर या ठिकाणी पर्याय आहेत 26 सप्टेंबर, 28 सप्टेंबर, 27 सप्टेंबर आणि 29 सप्टेंबर हे 4 पर्याय आहेत। तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी। पर्याय क्रमांक डी म्हणजेच 29 सप्टेंबर रोजी
जागतिक हृदय दिवस साजरा केला गेला आहे। या ठिकाणी बघूया आपण 13 नंबरचा प्रश्न काय आहे ते। 13 नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या संघटनेने वैक्सीन पोर्टल वेब पोर्टल लॉन्च केले आहे, कोणत्या संघटनेने? तर या ठिकाणी आपल्याकडे पर्याय आहेत NMC, WHO, RHIC, ICMR। या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत, तर उत्तर आहे पर्याय क्रमांक D, ICMR ने वैक्सीन वेब पोर्टल लॉन्च केले आहे। तर या ठिकाणी उल्लेख झालेला आहे ICMR चा, तर या ठिकाणी ICMR बद्दल संपूर्ण महत्त्वाची माहिती बघूया। ICMR चा फुल फॉर्म आहे इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च, आणि मराठीमध्ये बघायला गेलं तर भारतीय आयुर्विज्ञान अनुसंधान परिषद, आणि त्याची स्थापना झालेली आहे 1911, आणि मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये, आणि सेक्रेटरी जनरल आहेत ICMRचे डॉक्टर बलराम भार्गव। तर या ठिकाणी बघूया आपण 14 नंबरचा प्रश्न काय आहे ते, माली देशाचे नवीन प्रधानमंत्री कोण बनले आहेत, कोण बनलेले आहेत? तर या ठिकाणी पर्याय आहेत, या ठिकाणी पर्याय आहेत मोहम्मद खान, मुस्तफा आदिब, मोक्टर ओहने, आणि चौथा पर्याय वरीलपैकी कोणताही नाही। तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी। पर्याय क्रमांक सी म्हणजेच मोक्टर ओहने हे माली या देशाचे नवीन प्रधानमंत्री नियुक्त झालेले आहेत। ट्राय एक कंपनी आहे, ट्रायचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत, कोण बनले आहेत? तर आपल्याकडे पर्याय आहेत मनोज कुमार, सत्यपाल मलिक, सोहन मेहता आणि डॉक्टर PD वाघेला। तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी। पर्याय क्रमांक डी म्हणजेच डॉक्टर PD वाघेला हे ट्राय या कंपनीचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत। या ठिकाणी 11 नंबरचा प्रश्न बघूया खूप महत्त्वाचा, कोणाला संगीत सम्राट लता मंगेशकर पुरस्कार 2020 सन्मानित करण्यात आले आहे? तर कोणाला करण्यात आलेलं आहे? तर उत्तर आहे, उत्तर बघण्या अगोदर आपण पर्याय बघूया, आशा भोसले, उषा मंगेशकर, सुनीता चौहान, अलका याग्निक। तर हे चार पर्याय आपल्याकडे दिलेले आहेत, तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी। पर्याय क्रमांक बी म्हणजेच उषा मंगेशकर। उषा मंगेशकर यांना संगीत सम्राट लता मंगेशकर 2020 या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे किंवा केले गेलेले आहे। मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगायचं, आणि रोज चालू घडामोडीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, आणि PDFसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून टेलिग्रामला जॉईन करायचं आहे। चला तर मित्रांनो, उद्याच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये भेटूया।